नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपले सहज शिक्षण शिकू या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्लीप बेबी स्लीप ही कविता समजून घेतलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कवितेचे इंग्लिशमधील वर्कशॉप म्हणजेच प्रश्न उत्तरे साध्या आणि सोप्या भाषेतून समजून घेऊया. चला तर मित्रांनो, इंग्लिश वर्कशॉपला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर 1, सिंग द सॉन्ग. कवितेचे गायन करा. क्वेश्चन नंबर 2, फाइंड द रायमिंग वर्ड्स यूज इन द सॉन्ग. कवितेमध्ये वापरलेले यमक जुळणारे शब्द शोधून लिहा. स्लीप, शीप. ट्रीज, these. Bright, night. Bee, thee. Dog, rog. Go, so. Question number 3. The mother in this poem uses various ideas to make the child close its eyes and sleep. या कवितेमध्ये आई त्याचे बाळ डोळे मिटावे आणि झोपावे यासाठी अतिशय रंजक कल्पनांचा वापर करते. फाइंड द स्टांजा वेअर द फॉलोविंग आयडियाज आर यूज. खालील कल्पना कोणत्या कडव्यात वापरलेले आहे ते शोधा. आयडियाज म्हणजे कल्पना आणि स्टांजा म्हणजे कडवे. थ्रेटन इन अ लव्हिंग मॅनर. This idea in a fourth stanza. प्रेमाने भीती घालणे ही कल्पना आहे चौथ्या कडव्यातील. नेक्स्ट, क्रिएट अ प्लेझंट पिक्चर. This idea in फर्स्ट स्टांजा. समाधानकारक चित्र उभारणे ही कल्पना आहे पहिल्या कडव्यातील. नेक्स्ट, रिमूव्ह द थ्रेट अँड मेक द चाइल्ड फील सेफ. This idea in a fifth stanza. भीती पळवते आणि बाळाला सुरक्षितेची जाणीव करून देते ही कल्पना आहे पाचव्या कडव्यातील. नेक्स्ट, डिस्क्राइब अ नाईट इन अ ब्युटिफुल मॅनर. This idea in a सेकंड स्टांजा. रात्रीचे वर्णन खूप सुंदरपणे केलेले आहे ही कल्पना आहे दुसऱ्या कडव्यातील. नेक्स्ट, प्रॉमिस अ गिफ्ट. दिस आयडिया इन थर्ड स्टांजा. बक्षीस देण्याचे वचन ही कल्पना आहे तिसऱ्या कडव्यातील. क्वेश्चन नंबर 4, ॲक्टिव्हिटी म्हणजे कृती. फ्रॉम ग्रुप्स ऑफ 6 to 8. 6 ते 8 मुलांचे गट बनवा. लीड्स द फेवरेट सॉन्ग ऑर पोयम्स ऑफ ऑल ग्रुप मेंबर. सर्व गटातील सदस्यांचे आवडते गाणे किंवा कविता यांची यादी बनवा. मेक अ लॉंग लिस्ट बाय पुटिंग टुगेदर ऑल लीड्स प्रिपेअर बाय द डिफरंट ग्रुप्स. सर्व गटांची यादी एकत्रित करून एक मोठी यादी बनवा. यू मे चूज सॉन्ग ऑर पोयम्स फ्रॉम एनी लँग्वेज. तुम्ही कोणत्याही भाषेतील गाणी किंवा कविता निवडू शकता. नाव डिस्क्राइब युअर फेवरेट सॉन्ग विथ द हेल्प ऑफ द लेबल्स गिवन बिलो. आता खालील लेबलच्या मदतीने तुमच्या आवडत्या गाण्याचे वर्णन करा. नोट दॅट यू कॅन सिलेक्ट मोर दॅन वन लेबल फॉर अ पोयम. तुम्ही कवितेसाठी एकापेक्षा जास्त लेबलची निवड करू शकता. फॉर एक्झाम्पल, द डक अँड द कांगारू बाय एडवर्ड लियर इज अ फनी पोयम ॲज वेल ॲज अ नॅरेटिव्ह पोयम. उदाहरणार्थ, द डक अँड द कांगारू ही एडवर्ड लियरची एक गंमतशीर तसेच वर्णनात्मक कविता आहे.
ट्रान्सलेट द लेबल्स इन टू युअर मदर टंग. वरील लेबलचे मातृभाषेत भाषांतरित करा. पॅट्रियोटिक सॉन्ग देशभक्ती गीते, प्रेयर प्रार्थना, इन्स्पायरेशनल सॉन्ग प्रेरणादायी गीते, फॉक सॉन्ग लोकगीते, ललबाय अंगाई गीते, बॅलेड पोवाडे, मार्चिंग सॉन्ग संचलन गीते, नर्सरी राईम्स बालगीते, रोमॅन्टिक सॉन्ग भावनिक गीते, नेचर पोयम निसर्गगीते, वेलकम सॉन्ग स्वागत गीत, फनी सॉन्ग और पोयम विनोदी कविता किंवा गाणे, सॅड सॉन्ग और पोयम करुणा रसयुक्त गीते किंवा कविता, सॉन्ग फॉर अ स्पेशल ओकेजन विशिष्ट वेळी गाण्याचे गीत, टायटल सॉन्ग शीर्षक गीते, जिंगल नादमधुर गीते, नॅरेटिव्ह पोयम वर्णनात्मक कविता, रिलिजियस सॉन्ग धार्मिक गीते. मित्रांनो, आज आपण स्लीप बेबी स्लीप या कवितेचा वर्कशॉप समजून घेतलेला आहे. मित्रांनो, चला तर भेटूया मग एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.